श्री स्वामी समर्थ भक्तांनो आजच्या जीवनामध्ये पैशाला खूप महत्त्व आहे पैशाशिवाय कोणतेही काम होणे अशक्यच आहे आम्हाला माहिती आहे की तुम्हाला पैशांची खूप गरज आहे तुमची बरेच काही कामे पैशा वाचून अपुरी राहिली आहेत तर तीच कामे आता तुम्हाला पूर्ण करायची आहेत म्हणूनच तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे स्वामी भक्तांनो आज आम्ही तुम्हाला विश्वास दो देतो की तुमची कोणतीही इच्छा पूर्ण राहणार नाही भक्तांनो तुमचाही खिस्सा सतत रिकामा राहतो का तुमच्या हातामध्ये कितीही पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नाही कितीही कष्ट केले तरी पैसा टिकतच नाही आणि त्यामधून शिल्लक काहीच राहत नाही वारंवार तुम्ही अशा समस्यांना सामोरे जात असाल तर काळजी करू नका या सर्व समस्यावर आज आम्ही तुम्हाला एक चमत्कारिक उपाय सांगणार आहोत यासाठी तुम्हाला फक्त आपल्या स्वामी माऊलींचा चमत्कारिक मंत्र जप तुम्हाला ऐकायचा आहे हा जप तुम्हाला फक्त एकशे आठ वेळा एक ऐकायचा आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलवरही ऐकू शकता झोपेत असाल तर हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून जोडून द्या भक्तांनो आपल्या हिंदू धर्मामध्ये मंत्राची खूप मोठी शक्ती आहे आणि या मंत्रांच्या सहाय्याने लाखो भक्त करोडोंचे मालक झाले आहेत भक्तांना तुम्हाला विश्वास नसेल परंतु मोठमोठे उद्योगपती या मंत्राच्या सहाय्याने आपला व्यवसाय उंचीवरती नेत आहेत आणि खूप सारे धन ते कमवत आहेत लाखो आणि करोडोंचे गाड्या घेऊन ते फिरत असतात भक्तांनो तुम्ही ही स्वामी समर्थ माऊलींच्या या चमत्कारिक मंत्राने उद्योगपतीसारखे करोडो रुपयांचे मालक बनाल म्हणूनच भक्तांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक संधी घेऊन आलो आहोत तुम्हाला ही करोडो रुपयांचे मालक बनायचे असेल तर या स्वामी मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा नक्कीच ऐकावा अशी एक चमत्कारिक संधी तुमच्या हातामध्ये आली आहे आणि या चमत्कारिक संधीचं सोनं करणं तुमच्या हातामध्ये आहे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कार्य करायचं नाही तुम्हाला फक्त तुमच्या मोबाईलमध्ये या मंत्राचा जप फक्त दहा मिनटे लावून सोडून द्यायचा आहे असं केल्यानंतर तुमच्या घरामध्ये खूप सारा पैसा येऊ लागतो आणि तो पैसा दहा पट्टींनी वाढू लागतो त्यामुळे स्वामी भक्तांनो तुम्ही या मंत्राचा जप नक्कीच एकशे आठ वेळा करावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करत आहो या मंत्राचा तुम्हाला अतिशय शक्तिशाली अनुभव येऊन जाईल आणि तुम्ही चमत्कार झाला असे मान्य कराल साक्षात स्वामी समर्थ मावली तुम्हाला आशीर्वादरूपी धन संपत्ती देऊन जातील आणि तुमचे आयुष्य सुख आणि समृद्धीने भरभराटी होऊन जाईल तुम्ही लाखो आणि करोड रुपये कमवून बसता या मोठ्या प्रगतीला तुम्ही खूप स्वतःही मान्य करणार नाहीत कारण तुम्ही एवढे श्रीमंत व्यक्ती बनले आहात तुम्हाला असा भास वाटू लागेल परंतु तुम्ही खरोखर करोडोंचे मालक बनाल जर तुम्हालाही स्वामी माऊलींचा हा चमत्कारिक मंत्र ऐकायचा असेल आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जर या चमत्कारिक मंत्राची शक्ती तुम्हाला पाहायची असेल तर हा व्हिडिओ फक्त पाच जणांना शेअर करा तुमच्या घरी अचानकपणे संपत्तीचा योग तयार होईल आणि तुम्ही करोडो रुपयांचे मालक बनाल स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद तुम्हाला मिळवण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय नक्कीच टाईप करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवरती पुनर्चकदा नवीन आला असाल आणि या व्हिडिओला लाईक जर करत नसाल तर स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही त्यामुळे भक्तांनो आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा जेणेकरून श्री ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ माऊली तुम्हाला भरभरून बर आशीर्वाद देतील आणि या त्या रूपी तुम्ही उद्योगपती करोडपती बनाल या अद्भुत आणि चमत्कारिक मंत्राला तुम्ही दुर्लक्षित केलं तर खूप साऱ्या मोठ्या अनुभवाला तुम्ही वंचित राहाल करोडो रुपयापासून तुम्ही मागे हटाल त्यामुळे स्वामी भक्तांनो आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की हा मंत्र फक्त तुम्ही एकशे आठ वेळा नक्की ऐकावा स्वामी माऊली तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत स्वामी माऊलींचा आशीर्वाद सर्व भक्तावर कायमस्वरूपी असतो त्यामुळे तुम्हालाही आशीर्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला पाच जणांना शेअर करायला विसरू नका जेणेकरून नवनवीन भक्त करोडोंचे मालक बनायला पात्र ठरतील चला तर मग भक्तांनो ज्या महाचमत्कारिक मंत्राची आपण आतुरतेने वाट पाहत आहात तो महाचमत्कारिक मंत्राला आपण सुरुवात करूया आणि करोडोंचे मालक बनूया मंत्र पुढीलप्रमाणे आहे ओ ॐ नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः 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 नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो दत्तरूपाय धप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो दत्तरूपाय धनप्रदाय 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 ी स्वामी समर्थाय नमः ॐ नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ नमो दत्तरूपाय धप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः